नमस्कार मंडळी, आज आपण तेलाचं किंवा तुपाचं मोहन न करता बिस्किटापेक्षाही खुसखुशीत तिप्पट ते चौपट फुलणारी शंकरपाळी, ती देखील वेगळ्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। तर बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे एक मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे। आता या पातेल्यात म्हणजेच भांड्यात 1 वाटी मी दूध घातलं आहे, 1 वाटी साखर सारख्याच वाटीने घेतलेली आहे आणि पाऊण वाटी तूप घातलेलं आहे। तूप आहे ते मी वितळवून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये घातलेलं आहे। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर वितळेपर्यंत छान एक उकळी काढून घ्यायची आहे। तर तुम्ही पाहू शकता साखर छान वितळलेली आहे। आता इथे मी एक परात घेतलेली आहे, परातीमध्ये चाळणी ठेवायची आणि 5 वाट्या सारख्याच वाटीने 5 वाट्या मैदा घ्यायचा। ज्या वाटीने आपण तूप, दूध आणि साखर मोजून घेतलेली होती त्याच वाटीने मी इथे 5 वाटी मैदा घेतलेला आहे। मापासाठी तुम्ही कोणतीही एखादी वाटी ठरवू शकता। आता हा मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे। तर तुम्ही पाहू शकता मैदा आपला चाळून झालेला आहे। आता या मैद्यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे। कोणत्याही गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की त्याची चव अजून वाढते, यासाठी मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हा मैदा मिक्स करून घ्यायचा आहे। सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण दूध, साखर आणि तुपाचं जे पाणी बनवून ठेवलं होतं ते हाताने चेक करायचं। थोडंसं कोमटच पाहिजे, थंड करायचं नाही आणि कोमट असतानाच या मैद्यामध्ये घालायचं आहे। कोमट असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। हे बघा, अशा पद्धतीने आपण 5 वाटी मैद्यासाठी जे गूळ, साखरेचं आणि तुपाचं पाणी बनवलं आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे। तुम्ही या प्रमाणामध्ये जर शंकरपाळी बनवाल तर तुमची शंकरपाळी अजिबात चुकणार नाही। अगदी परफेक्ट प्रमाण आहे। सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे। मला पाण्याची अजून यामध्ये थोडी कमी वाटते आहे, तर मी अजून थोडंसं यामध्ये पाणी घालणार आहे। चमच्याने सगळं काढून घ्यायचं आहे आणि उरलेलं पाणीसुद्धा यामध्ये घालायचं आहे। तर तुम्ही पाहू शकता आपलं हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट होतं। आता हाताने हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे। आपण चपाती मळतो ना तशा पद्धतीने हे पीठ रगडून मळायचं नाही। सावकाश हलक्या हाताने हे पीठ मळायचं आहे। रगडून जर पीठ मळाल तर शंकरपाळीला लेयर्स म्हणजेच पदर चांगले येणार नाहीत। तर हलक्या हातानेच फक्त हे आपल्याला एकजीव पीठ करून घ्यायचं आहे। याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे, जास्त या पिठाला रगडून मळायचं नाही। तर आपलं हे पीठ आता एकजीव करून झालेलं आहे, मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता। आता याला एखादं भांडं वरती ठेवायचं आहे, याला झाकून 15 ते 20 मिनटं असंच ठेवून द्यायचं। आता 15 ते 20 मिनटं मी असंच ठेवलं होतं पीठ, तुम्ही पाहू शकता थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे। हलक्या हाताने मळून घ्यायचं आणि यानंतर यामधील थोडासा गोळा घ्यायचा आहे, म्हणजेच उंडा घ्यायचा आहे। हे बघा, अशा पद्धतीने, आणि चांगलं रगडायचं नाही, याला हलक्या हाताने याचा एक गोळा तयार करायचा। हे बघा, आता हा गोळा आपण लाटून घ्यायचा। तर इथे पोलपाटावर मी अशा पद्धतीने हलक्या हाताने लाटून घेते। सुक्या पिठाची आपल्याला अजिबात गरज लागत नाही, तूप घातल्यामुळे सहज हे लाटलं जातंय। आपण यामध्ये तुपाचं मोहन अजिबात घातलेलं नाही, तर आपण दुधामध्ये तुपाचा वापर केलेला आहे। हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची, अजिबात जोर लावायचा नाही पोळी लाटताना। त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे। यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीने लाटून घ्यायची। हलक्या हाताने लाटायची, लक्षात असू द्या। जर तुम्ही जोरात लाटाल तर याला पदर चांगले येणार नाहीत, म्हणजेच लेयर चांगले येणार नाही। एकदम हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे, जशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे। तर हे बघा, आपली अशी पोळी लाटून झालेली आहे। चौकोनी आकारातच लाटून घ्यायची। ही बघा, अशा पद्धतीने ही सेट करायची, म्हणजे एक्स्ट्रा आपलं पीठ वाया जात नाही। तर आता ही आपली चौकोनी आकारात पोळी छान लाटून झालेली आहे, शेपसुद्धा दिलेला आहे। आता सुरी घ्यायची किंवा पिझ्झा कटर, तुमच्याकडे जे असेल
ते तुम्ही घेऊ शकता। यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या। तर मी चौकोनी आकारामध्ये लहान लहानच आकारामध्ये मी या शंकरपाळ्या अशा कट करून घेणार आहे। तर हे बघा सहज या कट होत आहेत। अशा पद्धतीने या कट करून घ्यायच्या। तर आपल्या या आता पोळ्या कट करून झालेल्या आहेत चौकोनी आकारामध्ये। हे बघा एवढ्या जाडीची शंकरपाळी बनवायची, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड सुद्धा नाही, ही परफेक्ट आपण बनवलेली आहे। आता या सगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर दुसरी पोळी सुद्धा मी तुम्हाला एक लाटून दाखवते। तशाच पद्धतीने दुसरी पोळी सुद्धा लाटून शंकरपाळ्या आपण बनवून घ्यायच्या आहेत। तर या आता मी बाजूला केलेल्या आहेत। तर हे पहा, तुम्हाला अजून एक पोळी मी लाटून शंकरपाळी कट करून दाखवते। ही पोळी मी थोडीशी मोठी लाटलेली आहे, पटापट म्हणजे शंकरपाळ्या आपल्या तयार होतात। आता तशाच सेम पद्धतीने आपल्याला या कट करून घ्यायच्या आहेत चौकोनी आकारामध्ये। तुम्हाला मोठी लाटायला जमत नसेल तर तुम्ही लहान पोळी लाटून त्यानंतर शंकरपाळ्या बनवू शकता। हे बघा जाडी अशा पद्धतीने ठेवलेली आहे। आता शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत। तर यासाठी कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे। तेल गरम करताना लक्षात असू द्या, कडकडीत गरम करायचं नाही तेल, स्लो गॅसवर आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत। तुम्ही जर कडकडीत तेलामध्ये शंकरपाळ्या तळाल तर वरून खुसखुशीत होतील आणि या शंकरपाळ्या आतून कच्च्याच राहतील आणि शिवाय लवकर काळपट होतील या शंकरपाळ्या। यासाठी स्लो गॅसवरच आपल्याला या शंकरपाळ्या छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत। तर हे बघा शंकरपाळ्या घातल्यानंतर लगेचच त्या वर येतात। त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे। अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करत राहिल्यामुळे शंकरपाळ्यांना एकसारखा कलर येतो, कुठेही लाईट किंवा कुठेही डार्क असा कलर येत नाही। हे बघा हळूहळू याचा रंग बदलत चाललेला आहे। आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत। जास्त लाल करायच्या नाहीत, नंतर काय होतं थंड झाल्या ना की याला कलर अजून डार्क येतो। यासाठी जास्त लाल शंकरपाळ्या करायच्या नाहीत, फक्त सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत स्लो गॅसवर। मी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे। तर हे पहा याचा हळूहळू रंग बदललेला आहे। स्लो गॅसवर शंकरपाळ्या तळायला 5 ते 7 मिनिटं लागतात। कलर पहा मस्त आलेला आहे, यापेक्षा डार्क कलर करायचा नाही। आता या शंकरपाळ्या सगळ्या काढून घ्यायच्या आणि याचं तेल चांगलं निथळून घ्यायचं। तुम्ही या शंकरपाळ्या तेलात किंवा तुपामध्ये तळू शकतात। तर मी इथे शंकरपाळ्या तेलामध्ये तळलेल्या आहेत। तुम्ही पाहू शकता याला किती लेयर मस्त आलेले आहेत, खूपच सुंदर पदर असे सुटलेले आहेत। अशाच पद्धतीने बाकीच्या शंकरपाळ्या सुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत। पहा काय रंग सुरेख आलेला आहे आणि याला पदर पहा काय मस्त सुटलेले आहेत। तिप्पट ते चौपट अशा शंकरपाळ्या फुललेल्या आहेत। खूपच मस्त असे लेयर याला आलेले आहेत। माझ्या या सांगितलेल्या टिप्सने तुम्ही जर या शंकरपाळ्या बनवल्यात तर तुमच्या देखील शंकरपाळ्या अशाच बनतील। बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या आपण घरीच सहज बनवू शकतो। पहा किती सुंदर अशा सुरेख शंकरपाळ्या बनवून आपल्या तयार झालेल्या आहे। बऱ्याच जणांच्या शंकरपाळ्या 8-10 दिवसांनी नरम पडतात। तर काय करायचं, शंकरपाळ्या बनवून झाल्या
की थंड करायच्या आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि जेव्हा गरज लागेल तेवढ्याच शंकरपाळ्या काढायच्या. एकदम सगळ्या शंकरपाळ्या बाहेर काढायच्या नाहीत आणि हवेशीर जागेत ठेवायच्या नाहीत उघड्या. मग आपल्या या शंकरपाळ्या अशाच खुसखुशीत राहतील आणि तुम्ही या महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. तर पहा किती बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी जराही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, मित्रमंडळी परिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.